हाय फ्रेंड्स, मी सारिका आणि आपल्या चॅनल रसोई मराठीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण एकदम खुसखुशीत, लुसलुशीत आणि तोंडात घालताच विरघळणारे रवा लाडू एकदम परफेक्ट पद्धतीने कसे बनवले जातात ते आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत। त्यासाठी आपण एक कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे। 1 वाटी रव्यापासून 15 लाडू बनवण्यासाठीचं हे मेजरमेंट आहे। तर त्यासाठी आपण अर्धवट भाजलेला रवा आहे तर तो घेतलेला आहे। तर हा रवा आपल्याला 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर, एकदम मंद गॅस करायचा आहे आणि मंद आचेवरती 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। सतत परतत राहायचं आहे, नाहीतर खालून करपू शकतो रवा, त्याच्यासाठी सतत परतत राहायचं आहे। त्यानंतर आपण 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर 2 चमचे तूप घालणार आहोत। पळीच्या सहाय्याने किंवा स्पूनच्या सहाय्याने तुम्ही 2 चमचे तूप ॲड करायचं आहे, ॲड करू शकतात। तर 2 चमचे तूप ॲड करूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स केल्यानंतर तूप असं काहीसं दिसणार आहे। त्यानंतर आपण अजून 2 चमचे वरून तूप घालायचं आहे। हे आता तुपाचा वापर जास्त का करतोय, कारण महिनाभर जर तुम्हाला वाटत असेल की आपले रवा लाडू हे खुसखुशीत व्हावे आणि मस्त असे मऊ राहावे आणि तोंडात घालताच विरघळावे असे जर वाटत असेल, तर त्यासाठी आपले रवा लाडू छान लुसलुशीत बनण्यासाठी आपल्याला हे परतणं आणि तुपावरती एकदम छान असं खरपूस रवा भाजून घेणं हे खूप गरजेचं आहे। याच्यामुळेच आपले रवा लाडू हे एकदम छान बरेच दिवस टिकतात आणि मस्त असे खुसखुशीत होतात। याच्यासाठी हे करणं गरजेचं आहे। तर तूप घातल्यानंतर व्यवस्थित 1 ते 2 मिनिटं परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून आपला रवा हा सगळ्या बाजूने एकसारखा भाजला जाईल। तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे। तर बघू शकतात एकदम सुंदर कलर आलेला आहे आणि रवा बघूनच आपला किती खुसखुशीतपणा वाटतो आहे। तर आता नंतर आपल्याला ड्रायफ्रूट जे तुम्हाला आवडतात, जे तुम्हाला योग्य वाटतात ते ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचे आहेत। तर जेव्हा आपल्याला रवा भाजून होतो तेव्हा त्याच्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत। तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही तुपावरती आधी वेगळे भाजून घेऊ शकता 2 मिनिटं ड्रायफ्रूट आणि मग तुम्ही ह्याच्यामध्ये घालता, त्यानेही छान आपल्या ह्याला लाडूला खूप छान चव येते। याच्यासाठी हे करणं गरजेचं आहे। तर आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे। तर त्यानंतर परत एकदा आपण 1 चमचा तूप घालणार आहोत। तर तूप जास्त आपण ओला म्हणजे दुधाचा वापर जास्त करायचा नाही आहे, कारण दूध जास्त वापरलं तर आपले लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत आणि पटकन संपवावे लागतात। तेच जर तुपाचा वापर केला तर ते बरेच दिवस टिकतात। याच्यासाठी आपण हे तुपावरती परतून घेणं गरजेचं आहे। तर एकदम असं झालेलं आहे आपलं मिक्सचर। तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की दूध घ्यायचं आहे। आता दुधाचं प्रमाण किती घ्यायचं, तर फक्त आपण घेतलेलं आहे 4 ते 5 चमचे दूध वापरलेलं आहे आणि व्यवस्थित सगळी प्रोसिजर झाल्यानंतर आपल्याला दूध ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता हे किती वेळ परतायचं, तर 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मिक्सचर हे व्यवस्थित बनेल। तर व्यवस्थित परतून घेऊया। काहीचं मिश्रण आपलं हे असं होणार आहे। आपण दूध घातल्यानंतर व्यवस्थित परतल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका पसरट भांड्यामध्ये, पसरट ताटामध्ये तुम्हाला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे।
तर मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि 5 ते 10 मिनिटं असं व्यवस्थित थोडं थंड म्हणजे कोमट होऊ द्यायचं आहे. एकदम थंड पण नाही आणि एकदम गरम पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सर पाहिजे. तर त्यानंतर आपण जेवढं 1 वाटी रवा घेतलेला आहे, तर साखर 1 वाटी घेतलेली आहे आणि ही पिठी साखर आहे मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. तर तुमच्या आवडीनुसार इथे साखर घ्यायची आहे. कमी जास्त तुम्हाला जसं कमी गोड जास्त गोड आवडतं त्याप्रमाणे साखर ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण ही साखर जी घेतलेली आहे ती थोडी थोडी मिक्स करणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला एकदम मिक्स करायची नाही, जशी तुम्हाला हवी तशी थोडी थोडी मिक्स करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित ते लाडू बनतील याप्रमाणे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार व्यवस्थित मिक्स करायची आहे साखर. साखर मिक्स केल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने लाडू वळून घ्यायचे आहेत. आता लाडू कसे बनवले जातात तर लाडू व्हिडिओमध्ये बघू शकता. त्या पद्धतीने हलक्या हाताने एकदम लाडूचा शेप द्यायचा आहे आणि हे खूप छान बनतात लाडू आणि प्रत्येकाला आवडतील असे आहेत. रवा लाडू न आवडणारीही हे अशा पद्धतीने बनवले तर नक्कीच आवडीने खातील आणि बरेच दिवस टिकतात हे लाडू. तर आपण 1 वाटी रवा वापरलेला आहे तर त्याचे 15 लाडू व्यवस्थित बनतात. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तुम्ही जर 1 किंवा अर्धा किलोचे 1 किलोचे करत असाल तर त्यानुसार हीच प्रोसिजर करायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला कमी जास्त गोड हवं असेल त्याप्रमाणे पिठी साखर ॲड करून अशा पद्धतीने एकदम खुसखुशीत असे रवा लाडू बनवायचे आहेत. तर ही पद्धत एकदम सोपी आहे आणि म्हणून तुम्हाला सांगण्यात आलेली आहे की दिवाळी 2022 मधली ही एकदम नवीन रेसिपी आहे जी तुम्हाला फटाफट लाडू बनवण्यासाठी आणि ह्याला वेळ जास्त लागत नाही. त्याच्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवू शकता आणि सगळेच खुश होतील असे हे लाडू आहेत. तर व्यवस्थित हलक्या हाताने आपले गोल लाडूचा शेप द्यायचा आहे आणि लाडू बनवून घ्यायचे आहेत.
पद्धतीने आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं वरती ड्रायफ्रूट वेगवेगळे लावायचे आहेत जेणेकरून ते दिसायला सुंदर दिसतात. याच्यासाठी हे करणं गरजेचं आहे. तर तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसे कमी जास्त ड्रायफ्रूट आवडतात तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकतात. साखर तुम्हाला पाहिजे तशी ॲड करू शकतात. आणि मेन आहे ते प्रमाणही तुम्हाला जसं हवं तसं कमी जास्त करू शकतात. तर हे एकदम आपले सोपे 2022 दिवाळीचे एकदम इझी रेसिपीज घेऊन येणार आहोत आपल्या चॅनलवरती. प्रत्येक फराळाची एकदम सोपी पद्धत ह्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सपोर्ट करा, कारण तुम्हाला अशाच इझी रेसिपीज फटाफट बघायला मिळतील, शिकायला मिळतील. याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचप्रमाणे बेल आयकॉनही क्लिक करून ठेवा, कारण लगेच पहिल्यांदा अपलोड केला व्हिडिओ की नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर ही एकदम आजची आपली सोपी अशी फराळाची रेसिपी होती. 2022ची पहिली रेसिपी रवा लाडूने सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर अजून रेसिपीज बघायच्या असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका.